नमस्कार. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीत, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीत, ती भूमी म्हणजे माझा कोकण. आणि पावसाची सर जमिनीवर पडतात आणि शेतकरी आपली कामाची चाऊल बाजूला ठेवून जो ठेका उडवतो तोच म्हणजे शक्तितुरा. तो शक्तितुरा आज आम्ही सादर करणार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रसिकजन हो, गणपती बाप्पाच्या जीर्णोद्धारासाठी कोचरीगार गाव आयोजित भोजवाडी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण सर्व या ठिकाणी आलेले आहोत. आणि आपण जो तिकीटचा मोलाचा भाग सहकार्य केला त्याबद्दल मी शाही लक्ष्मण सावंत आपला आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रसिकजन हो, मी या स्टेजवर उभा राहताना एक आनंद व्यक्त करताना माझ्यासमोर एक चेहरा असतो. ते म्हणजे ज्याने मला आहे व्यासपीठ रत्नागिरीत कुठलाही सहकार्य लागेल असे जुलूम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. जुलूम साहेब 2 मिनिटात यावं. जुलूम साहेबांचे सत्कार माझे गुरुवर्य शाहीर प्रभाल कळंबडे करतील. कळंबडे बुवा या ठिकाणी येण्याची कृपा करा. प्रभाकर कळंबडे. त्याचप्रमाणे साहेबांचा सत्कार होत आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कारण ही व्यक्ती असे आहे, रत्नागिरीत कधीही कोणतेही काम असू दे, शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीवरती हात आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांची धुरा चाललेली आहे. साहेब असंच काम करा आणि आम्हाला शुभेच्छा द्या. त्याचप्रमाणे माझ्या कुणबी समाजाचा राजाराम सीताराम माध्यमिक विद्यालय साठवली कॉलेज आणि हायस्कूल, या हायस्कूलला खरोखरच मला आमच्या तरुण तडफदार असे आम्हाला भेटलेले अध्यक्ष श्री अरविंद चंदूरकर साहेब या ठिकाणी त्यांनी येऊन आपला पुष्पगुच्छ स्वीकारायचे आहेत. त्यांचं स्वागत करतील वसंत दुडे. साहेब धन्यवाद. रसिकजन हो, शून्यातून 7वी पर्यंत आम्ही एकत्र शिक्षण केलं. आणि एवढा रस्ता अवघड असताना आमच्या मराठी शाळेमध्ये हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. आणि आज ते एक चांगले उद्योजक आहेत. अंधेरीमध्ये त्यांचा रहिवास आहे. आणि कधीही गोरगरीब कोणी असो त्यांना सहकार्य करणारे अरविंद साहेब यांना आम्ही आल्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम. गणरायाला वंदन करून या मुंबई नगरीची आई मुंबादेवी, माझा गावचा देव धनी केदारलिंग डांगेश्वर या त्यांच्या नतमस्तक होऊन आज कोथरी गावातील ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांचा आभार मानून मी माझ्या वारीला सुरुवात करतो. तत्पूर्वी या ठिकाणी आलेले मान्यवर चंदूरकर साहेब, जुलूम साहेब, माझ्या वाडीतील मोहन सावंत, वसंत दुडे, शाहीर ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत होतो असे मधुकर पंधरे, संदीप सावंत, माझ्या साठवली गावाचा आतुरतेचा आणि आवाजाचा बादशाह सुरेश राऊत, सुभाष तांबे, प्रभाकर कळंबडे, टाकले साहेब आणि सुनील वीर आणि रसिकजन ढोलकीपट्टू रवी मालक. खरोखरच त्यांना रत्नागिरी तुम्ही प्रथम या रंगमंचावर आणलंय, त्यांच्याबद्दल त्यांनी तुम्ही टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे दोनिवडे गावचे गावप्रमुख विश्वाजी राघव आणि आमच्या या शक्तितुऱ्याच्या डबलबारीचे
माझे प्रतिस्पर्धी शाहीर भोजबुवा यांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो आणि या ठिकाणी आलेले गुरुवर्य, वस्ताद वर्ग, शाहीर वर्ग, त्याचप्रमाणे माझे किशोर दादा जुलूम यांनी माझ्यासाठी रंगमंचावर येण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि सुभाष तांबे यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा करून मी माझ्या बारीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंडळाच्या नियमाप्रमाणे माझे प्रतिस्पर्धी शाहीर आणि माझा पास आणि प्रश्नाची प्रत घेऊन जायचे आहे.
रसिकजन हो, त्याचप्रमाणे या यूट्यूब मार्फत किरण दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाही आमचा शाहिरी मानाचा मुजरा आणि आम्ही आमच्या भारताला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आळवितो मी अंगणा सभारंगणा, आळवितो मी अंगणा सभारंगणा. अंगणा
विठाई पावलाई पावलाई करे विठाई पावलाई पावलाई करे विठाई पावलाई पावलाई करे विठाई पावलाई पावलाई करे लिंगांगेश्वरा तुझा विजय असो रंग दे देवते तुझा विजय असो शक्ती विजय गणपती बाप्पा रसिक हो हा हिरा प्रथमच आपल्या समोर आहे. तुम्ही आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करून आपण आशीर्वाद द्यायचा.
प्रशिक्षण हो सूर्याने गोवा बारीला सुरुवात करतो. नीट लक्ष असू द्या. या रंगमंचावर आता मी जो गण गाणार आहे, माझ्या गणाचा भाग हो आहे. तुम्हाला गाण्यातून समजणार नाही म्हणून सांगतोय, कारण आताच मान्यवरांनी सांगितलं की शक्तिदुरा हा शक्तिदुरा झाला पाहिजे. तर 3.5 अक्षराचा अनुस्वार करायचा बुवा. गण माझ्या गणाची तोड देताना 3.5 अक्षराचा अनुस्वार द्यायचा आहे बुवा. त्याच्यामध्ये अकार उकार मकार ओंकार हे सोडून सांगायचे आहेत. अकार उकार मकार ओंकार हे सोडून मला गणाचा तोड द्यायचा आहे बुवा. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ कोणी गुणांचा नमो शारदे मूळ चत्वार भगवंतानंद यारा नमस्कारती भक्त जन मातीच्या त्या मूर्तीला. नमस्कारती भक्त जन मातीच्या त्या मूर्तीला. निरंजनाची वाट दे सदैव तुझ्या आरतीला. निरंजनाची वाट दिसते सदैव तुझ्या आरतीला. तुझ्या आगमनाने देवा आनंद होई साऱ्या धरतीला. तालावरी नाच गणेशा पायी घुंगरू वाजे भारी. हे तालावरी नाच गणेशा पायी घुंगरू वाजे भारी. शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी. शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी. तालावरी नाच गणेशा तालावरी नाच गणेशा पायी घुंगरू वाजे भारी. शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी. शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी. तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी. तुम्ही यावे या भुवरी आतुरली दुनिया सारी. तुम्ही यावे या भुवरी आतुरली दुनिया सारी. तालावरी नाच गणेशा तालावरी नाच गणेशा
नाच बघाया बसले कैलासावरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी आतुरली दुनिया सारी गणागणात जरा जरात वाजे तुझे नाव तू सुख करता तू दुःख हरता माझ्या हातीला नाव माझ्या हातीला नाव माझ्या हातीला नाव गणागणात जरा जरात वाजे तुझे नाव तू सुख करता तू दुःख हरता माझ्या हातीला नाव माझ्या हातीला नाव माझ्या हातीला नाव श्रावण धरला भाद्रपद रुजला श्रावण धरला भाद्रपद रुजला पडली पावसाच्या या सरी शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी हे शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे दुनिया सारी कालावरी नाच गणेशा कालावरी नाच गणेशा आई गोगलू बाबे भारी शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी हे शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी अकार उकार आणि मकार तिथून तो मकार साडे तीन अक्षरांचा करावा अनुस्वार करावा अनुस्वार करावा अनुस्वार अकार उकार आणि मकार तिथून तो मकार साडे तीन अक्षरांचा करावा अनुस्वार करावा अनुस्वार करावा अनुस्वार गौरी तुझा हे गणनाथा गौरी तुझा हे गणनाथा तू ये भक्तांच्या घरी शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी हे शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तालावरी नाच गणेशा तालावरी नाच गणेशा पायी घुंगरू वाजे भारी शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी हे शंकर पार्वती नाच बघाया बसले कैलासावरी यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी तुम्ही यावे या भुवरी रसिकजन हो, आपल्या मनपसंत आलेलं बक्षीस असं आहे काय गोविंद जुलूम यांच्या स्मरणार्थ कुमारी सही हिचकडून 200 रुपयाच्या बक्षिसाला मंडळाने आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसेच अभिलाषा क्रिएशन मुंबई याने माझं नृत्यकला या ठिकाणी सादर केले होते. हे बोर्ड साहेब आणि मनोहर भक्ते यांच्याकडून
या गाण्यासाठी 501 रुपये बसलेल्या मंडळाला मी आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे सह्याद्री कोकण कला मंचाचे निर्मिते श्री दिनेश कुडकर साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात, आम्ही आभार आहेत आपले. त्याचकडून या गाण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय, आम्ही आभार आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे माऊली साऊंड सर्व्हिसचे मालक सत्येश्वर सत्यवान आणि अप्पा सावंत यांच्याकडून 501 रुपयाचं बसलेल्या मंडळाला मी आभार आहोत. धन्यवाद. सॉरी, कुडकर साहेबांनी 1001 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, मी आभार आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे जो आता स्तवन झालं त्या स्तवनसाठी मुचकुंदी परिसराचे अध्यक्ष श्री तांबेसाहेब यांच्याकडून 501 रुपये बक्षीला मंडळाला मी आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रशिक्षण हो, स्तवन गण झालेला आहे. बुवा ही बाई आहे, शक्ती तुला म्हटला की नवरा बायकोचा भांड आज या ठिकाणी चालू होते बुवा. तर माझी गवळण अशी आहे बुवा, कुठेतरी वायफळ काहीतरी बोलाल तर सावंत बुवा समोर आहे ह्याचा भान असू द्या. तर माझी गवळण आहे बुवा, कृष्णाच्या हाताची मुरली होती. प्रत्येक प्रश्न गणामध्ये प्रश्न दिलाय, गवळणीत प्रश्न दिलाय, त्याची तोड द्यायची बुवा आणि माझ्या मागून यायचं, पुढे जायचं नाही. तर कृष्णाच्या हातात मुरली जी होती ती मुरली राधेला ऐकवताना ती मुरली हरवली बुवा. ती मुरली कोणत्या ठिकाणी सापडली आणि कोणाला सापडली हे गवळणीतून, आणि त्यानंतर ते स्वर गवळणीच्या कानावर कधी आले हे तुम्ही मला गवळणीतून पटवायचं आहे बुवा. हा माझ्या गवळीचा संदर्भ आहे. तुझ्या स्वर मुरलीचा ऐकून गोकुळ सारा रंगून गेला. तुझ्या स्वर मुरलीचा ऐकून गोकुळ सारा रंगून गेला. काही गुरे आणि पाखरे धुंद होती तुझ्या मुरलीला. कुठ कुठ शोधू तुला, हो हे सावळ्या, कुठ कुठ शोधू तुला. स्वर मुरलीचा आवाज प्रेमाचा गोकुळाला, हे सावळ्या कुठ कुठ शोधू तुला, हो हे सावळ्या कुठ कुठ शोधू तुला. हे सावळ्या कुठ कुठ शोधू तुला, हे सावळ्या कुठ कुठ शोधू तुला. स्वर मुरलीचा आवाज प्रेमाचा, स्वर
जन हो. शक्ती तुरा म्हटला की आणि संसार म्हटला तर नवरा बायकोचं भांडण होणार. प्रत्युत्तर हा पाहिजे. तर माझ्या आजच्या मंडळाच्या नियमाप्रमाणे मी बुवांना प्रश्नाची प्रत दिलेली आहे. आणि आज मी जो विषय सोडणार आहे बुवा, तो या रंगमंचावर कमीत कमी 48 वर्षाचा विषय आहे. आणि तुम्ही माझ्या विषयाचे उत्तर द्याल अशी आशा बाळगून मी विषय सोडतोय. माझा विषय असा आहे की मथुरेचा राजा कंस त्याच्या मथुरा नगरीवर हल्ला झाला. तो हल्ला कोणी केला? हल्ला केला ती वेळ कोणती? त्यावेळी पर्व कोणते चालू होते? आणि त्यावेळी मंदिरं तोडली गेली. ती मंदिरं किती, कोणत्या आणि कोणकोणत्या देवतांची? आणि त्या मंदिरामध्ये मूर्त्या होत्या बुवा. त्या मूर्त्यांची लांबी रुंदी सांगायची आहे बुवा. आणि त्यावेळी नक्षत्र कोणतं आणि वेळ कोणती हेही सांगायचं आहे. आणि बुवा तुम्हाला टीप आहे, इंद्र, चंद्र, वरुण, नकुल, जरासन आणि सदैव बुवा सोडून सांगायचं आहे. हा बुवा जर पुरावा असेल तरच माझ्या प्रश्नाला हात घाला. आता मी प्रश्न गातोय, नीट लक्ष असू द्या. शक्ती तुऱ्याचा सामना रंगणार आहे. अरे शक्ती तुऱ्याचा सामना रंगणार आहे. शाहीर एकामेकाला भिडणार आहे. शाहीर एकामेकाला भिडणार आहे. आणि आई शपथ सांगतो भोजबुवा, तुझी वाट आज लावणार आहे. प्रश्नपद बुवा कसा असतो आरपार बघा. अरे कित्येक आले कित्येक गेले. अरे कित्येक आले कित्येक गेले. त्यांच्या बसलो उरावर. तू काय माझ्याशी भिडणार? बुवा नाही तुला जमणार. अरे करून भागल्याने देव पूजा लागला. अरे करून भागल्याने देव पूजा लागला. देव देवळात राहणार. तू काय माझ्याशी भिडणार? तुला नाही तू काय माझ्याशी देव पूजा लागला. करून भागल्याने देव पूजा लागला. देव देवळात राहणार. माझ्याशी भिडणार, तुला नाही बुवा जमणार. तुला माझ्याशी भिडणार, तुला नाही बुवा जमणार. मथुरा नगरीवर हल्ला तो झाला. हल्ला तो झाला, ओ हल्ला तो झाला. हल्ला कुणी तो केला बुवा सांगत वेळेला. बुवा सांगत वेळेला, बुवा सांगत वेळेला. पर्व कोणती नक्षत्र कोणती? पर्व कोणती नक्षत्र कोणती? त्या मूर्त्याच्या वेळेला. तुला नाही बुवा जमणार. तू काय माझ्याशी भिडणार. तुला नाही बुवा जमणार. अरे करुण भागल्याने देव पूजा लागला. करुण भागल्याने देव पूजा लागला. तुला हिताचं ठोकणार. तुला माझ्याशी भिडणार. तुला नाही बुवा जमणार. तू काय माझ्याशी भिडणार. तुला नाही बुवा जमणार.
जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते पहिल्या बारीत बोला, म्हणजे दुसऱ्या बारीत जसा जसा उत्तर देऊन जाईल. योगेश तोसकर यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आहे. मंडळाने आभार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी माझे स्नेही मिलिंद टुकरूल या साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपणाला शाहिरी मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.